शेतकरी मित्रांनो नमस्कार, शाश्वत शेती यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत। शेतकरी मित्रांनो, सध्या तूर हे पीक 50% फ्लोरावस्थेमध्ये आले आहे आणि अशा अवस्थेमध्ये या पिकाचे कीड व्यवस्थापन करण्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे। या अवस्थेमध्ये जर आपण याचं व्यवस्थापन वेळीच केलं नाही तर जवळपास 30-40% उत्पादनात घट तुरीमध्ये येते। तर तूर पिकावर पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर काय करायचे याआधी आपण याचा व्हिडिओ बनवला आहे। तर आज आपण 50% फ्लोऱ्यावर तूर पीक आल्यानंतर कोणत्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो त्या किडींची माहिती घेणार आहोत, त्यांचा नुकसान करण्याचा प्रकार काय आहे आणि त्याचे एकात्मिक व्यवस्थापन कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत। तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा। शेतकरी मित्रांनो, तूर पीक 50% फुलोऱ्यावर आल्यानंतर त्यावर साधारणतः 3 प्रमुख किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून येतो। त्यामध्ये शेंगा पोखरणारी अळी म्हणजेच घाटी अळी, तसेच पिसारी पतंग आणि शेवटची कीड म्हणजे शेंगमाशी। तर या 3 किडींचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव या पीक फुलोऱ्यावर आलेला असताना तूर पिकामध्ये होतो। तर या किडींचा ओळख तसेच नुकसानीचा प्रकार आपण सर्वप्रथम घेऊयात आणि त्यानंतर या किडीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी माहिती घेऊयात। पहिली कीड आहे शेंगा पोखरणारी अळी म्हणजेच घाटे अळी। या किडीचं शास्त्रीय नाव आहे हेलिकोवर्पा आर्मीजेरा। या किडीच्या 4 अवस्थेपैकी सर्वात जास्त नुकसान देणारी अवस्था म्हणजे अळी अवस्था, कोश अवस्था, पतंगावस्था, त्यानंतर अंडी आणि त्यानंतर अळी, अशा 4 अवस्था या किडीच्या असतात। अंडी अवस्था ही 3-4 दिवसाची असते आणि याची जी अळी आहे ही अळी 17-23 दिवस। या किडीचा पतंग मजबूत आणि दणकट असून त्याचे पतंग करड्या रंगाचे असतात व त्यावर काळे टिपके असतात। मादी पतंग फ्लोरा अवस्थेमध्ये या पिवळ्या रंगाच्या फुलावर आकर्षित होतात आणि त्या ठिकाणी अंडी घालतात। या किडीची पूर्ण विकसित अळी ही पोपटी रंगाची असून तिच्या पृष्ठभागावर पाठीवर करड्या रंगाचे तुटक रेषा असलेल्या खुणा असतात, यावरून ही आपल्याला अळी ओळखू होते। प्राथमिक आणि द्वितीय अवस्थेत ही अळी तुरीच्या कळ्या आणि पाने याचे नुकसान करते। या अळ्या शेंगांना अनियमित आकाराचे छिद्र करून अर्धी आत आणि अर्धी बाहेर या प्रकारे त्यातील आतील दाणे खातात। एक अळी साधारणतः तूर पिकावरील 20-25 शेंगांचे नुकसान करू शकते। याचाच अर्थ असा, प्रति झाड एक अळी असल्यास एकरी 55 किलो उत्पादनात घट येते आणि एका झाडावर 3 अळ्या एकरी असल्यास तर 123 किलो इतकी उत्पादनात घट त्या पिकात आढळून येते। ही अळी नोव्हेंबर ते मार्च या कालावधीमध्ये सक्रिय असते। खरीप हंगामात तूर या पिकावर आणि त्यानंतर रब्बी हंगामात हरभरा पिकावर या किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आढळून येतो। नोव्हेंबर ते मार्च या कालावधीमध्ये या किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आढळून येतो। यावरून या किडीचे व्यवस्थापन किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला लक्षात आले असेलच। त्यानंतर दुसरी कीड आहे पिसारी पतंग। या किडीचं शास्त्रीय नाव आहे एक्झिलास्टिस इटिओमासा। या किडीचा पतंग नाजूक, निमुळता करड्या रंगाचा व भुऱ्या रंगाचा असतो। पुढील पंख लांब दुभंगलेले असून त्यांच्या कडावर नाजूक किसांची दाट लव असते, यामुळे त्यांना पिसारी पतंग असे म्हणतात। या किडींचे पाय लांब व बारीक असतात। अळी हिरव्या रंगाची साधारणपणे 15 मिलीमीटर लांबीची असते व मध्ये फुगीर व दोन्ही टोकाकडे निमुळते असते। पाठीवर काटेरी लव असते। अंड्यातून बाहेर नेलेली अळी जी असते ती कळ्या, फुले व शेंगांना छिद्र पाडून खाते। पूर्ण वाढ झालेली अळी प्रथम शेंगांचा पृष्ठभाग खरडून खाते आणि नंतर शेंगांना शेंगाच्या बाहेर राहून खाते। ही अळी शेंगाच्या आत कधीच शिरत नाही। या अळीची अवस्था 11-16 दिवसांची असते। ही अळी पावसाळा संपल्यानंतर मोठ्या प्रमाणावर आढळून येते। त्यानंतर तिसरी महत्त्वाची कीड आहे शेंगमाशी। ही हेलिकोवर्पा म्हणजेच शेंगा पोखरणाऱ्या अळीनंतर सर्वात जास्त नुकसान करणारी कीड असून ही कीड शेंगा भरल्यानंतर शेवटच्या अवस्थेमध्ये या किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आढळून येतो व शेंगा पक्व झालेल्या असल्यामुळे शेतकरी या किडीकडे दुर्लक्ष करतात व त्या तुरीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते। त्यामुळे या किडींचंही ओळख आणि व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे। शेंगा पोखरणाऱ्या अळीनंतर सर्वात जास्त नुकसान देणारी ही कीड असून शेंगमाशी आकाराने लहान, 1.5 मिलीमीटर लांब असून माशीचा रंग हिरवट असतो। अळी बारीक, गुळगुळीत व पांढऱ्या रंगाची असून तिला पाय नसतात। तिच्या तोंडाकडील भाग निमुळता असतो। अळी शेंगेतच कोशावस्थेत जाते। सुरुवातीला या किडीचे कुठलेही लक्षण शेंगेवर दिसत नाही। अंडे घालण्याचा कालावधी हा डिसेंबर ते जानेवारी असतो।
ही अळी शेंगेत शिरून दाणे अर्धवट कुरतडून खाते, त्यामुळे दाण्याची मुकणी होते, म्हणजेच आपण अडकणी असे म्हणतो. त्यावर वाढणाऱ्या बुरशीमुळे दाणे कुसतात व उत्पादनात जवळपास 10-50% घट आढळून येते. या किडीच्या एकात्मिक व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय काय करता येईल याची माहिती आपण आता घेऊयात. तूर पिकामध्ये आठवड्यातून एकदा, ज्यावेळेस पीक फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेत असेल, त्यावेळेस आठवड्यातून एकदा एकरी 10-12 झाडांचे निरीक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यावरून आपल्या पिकावर कोणती कीड प्रादुर्भाव झाला आहे हे लक्षात येईल. तसेच एकरी 2 कामगंध सापळे बसवणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच एकरी 10-15 पक्षी थांबे शेतामध्ये 3-5 फूट उंचीचे पक्षी थांबे उभारणे आवश्यक आहे. पक्ष्यांची नजर ही 15-20 फूट असते, त्यामुळे तुरीच्या जवळपास असे पक्षी थांबे उभे केल्यास तरच या अळ्या पक्ष्यांना टिपता येतील, त्यामुळे पक्षी थांबे उभारणे अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक नुकसान पातळी. कामगंध सापळ्यात सलग 3 दिवस 8-10 हेलिकोवर्पाचे नरपतंग आढळल्यास या किडीची आर्थिक नुकसान पातळी ओलांडली आहे असे आपण समजावे व वेळीच रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावी. तसेच जर आपण कामगंध सापळे बसवले नसतील, 1 अळी प्रति झाड, तसेच 5% प्रादुर्भावग्रस्त शेंगा, या प्रकारे आपण तूर पिकावरील आर्थिक नुकसानीची पातळी ओळखू शकतो व अशा प्रकारे जर पातळी ओलांडली असल्यास ताबडतोब आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. तूर पिकामध्ये रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करताना काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण पीक फुलोरावस्थेमध्ये गेल्यानंतर तूर पिकाची मोठ्या प्रमाणावर उंची वाढलेली असते व अशा काळामध्ये फवारणी करताना हँडग्लोव्ज वापरणे आवश्यक आहे. तसेच गॉगल वापरणे आवश्यक आहे, चष्मा वापरणे आवश्यक आहे, मास्क वापरणे आवश्यक आहे, कारण उंचावर फवारणी करताना त्याचे जे अंश आहेत ते आपल्या डोळ्यामध्ये, नाकामध्ये, कानामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे फवारणी करताना सेफ्टी किट जे आहे, संरक्षित कपडे वापरणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच एकाच कीटकनाशकाचा वापर टाळावा. शेतकरी बंधूचे आवडते असणारे काही कीटकनाशके बाजारामध्ये असतात व एकाच कीटकनाशकाची 2 फवारणी करण्याची शेतकऱ्यांना आवड असते, तर शक्यतो ते टाळावे. किडींच्या नुकसानीनुसार व पिकाच्या अवस्थेनुसार आपण फवारणी घेणे आवश्यक आहे. शिफारशीत कीटकनाशकाची फवारणी ही तूर पीक 50% फुलोऱ्यावर आल्यानंतरच करावी व त्यानंतर प्रादुर्भाव आढळून आल्यास 15 दिवसांच्या अंतराने फवारण्या कराव्यात. रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची असल्यास पहिली फवारणी ही क्युनॉलफॉस 25% EC 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर दुसरी फवारणी ही इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG म्हणजेच बाजारात प्रोक्लेम या नावाने मिळते, याचे 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. व तिसरी फवारणी जी आहे ती क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल 18.5 SC 2.5 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात करावी, ते बाजारात कोराजन या नावाने मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या 3 फवारण्या सांगितल्या आहेत या फवारणीमध्ये 15 दिवसाचे अंतर असायला हवे. फुलोरा 50% फुलोरा अवस्थेमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल या कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. हाच महत्त्वाचा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अधोरेखित करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरील कीड व्यवस्थापनामध्ये हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच शाश्वत शेती हे आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व त्यासोबतची नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि आम्ही फेसबुक आणि इंस्टाग्राम यावर देखील उपलब्ध आहोत, त्या ठिकाणी आम्हाला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.